नमस्कार, मी कल्पनाच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोवळ्या फणसापासून भाजी तयार करणार आहोत. मोठा फणस आपण कापून खातो घरी टाकून, पण लहान फणस हे भाजीचे असतात, तर त्याची भाजी आपण मस्तपैकी बघूया. आपण चला तर मग रेसिपीला सुरुवात. आपण फणसापासून भाजी बनवणार आहोत. कोवळा फणस आहे, तर भाजी करणार आहे. पहिले फणस कापून घेऊ आपण. त्यासाठी सुरीला तेल लावायचं. चिकट असतं ना आतमध्ये, त्याच्यामुळे हाताला लावून घ्यायचं. पहिले आपल्या हाताला चिकटपणा लागू नये म्हणून. कापून घेतलेला आहे, पाण्यात टाकलेला आहे. खूप चिकट असतो हा, तर तुम्ही हँडग्लोव्हजच घाला. काय असं डिस्पोजेबल हँडग्लोव्ज येतो, तो हातात घाला, म्हणजे हात खराब नाही होणार. मी घातला दुसरा, त्याच्याने ते कापले. तर अशी खूप चिकट असतं ते थोडे पाण्यात टाकलेत. आता याच्यासाठी वाटण जे लागणार आहे ते आपण वाटण बघू. कढई तापाय ठेवली, गॅस चालू करून. तुम्हाला साहित्य लागतं ते वाटणाचं काय. सुकं खोबरं घेतलं आहे, थोडे तेल घेतले, डाळ्या घेतले, जिरं, दालचिनीचा छोटा तुकडा, लवंग, 1-2 मिरी आणि ते चक्री फुलची 1 पाक. पहिलं खोबरं ते बाहेर करून घेऊ. ती पटकन होती, ती शेवटी टाकायची. जिरं, थोडंसं हलकं भाजायचं. त्याला तेल घालायचं नाही असतं, कारण की ऑलरेडी त्याला तेल सुटणार आहे. तेलाचा आवाज लागला की आपल्याला अगदी थोडंच भाजायचं आहे. खोबरे खूप असं लाल करायचे नाही आहे, नंतर मसाला परतताना होणार होतं. झालं ते तडतडले झालं. पूर्ण आपल्याला सफेदच ठेवायचं आहे. फक्त त्याला कच्चपणाचा वास गेला पाहिजे, म्हणून फक्त थोडंसं काढून घेते मी. असं भाजून घ्यायचं. काढून घेतलं आहे, तर थंड झालं की आपण मग मिक्सरला घेऊ. तोपर्यंत कांद्याचं वाटण करतो. मला कांदा टाकून घेऊ. त्यामध्ये मी कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आलं, कोथिंबीरची घेतले, 1 मिरची आणि थोडीशी कोथिंबीर वाटण्यापर्यंत. कांदा लाल होऊ देऊ आपण त्याला. जरा तेल घालून घेऊ. थोडं मीठ घालतो यावर, पटकन मीठ कांदा. मसाला भाजताना आपल्याला ते लागल्यानंतर त्यातून पडून झालं. तेलाच्या कढईने मोठे पटकन भाजला जातो आणि कढई गरम लवकर होते ना. तर हे बघा असं असं ब्राऊन झालं आहे. त्या स्टेजला आपण हे बाकीचं तर टाकून घेऊ. 7-8 पाकळ्या घेतल्या, थोडं आलं घेतलं, 2 इंच, 1 मिरची,
हे थोडेसे कोथिंबीरचे डेट आहेत ना, ते पण घेतले आणि कोथिंबीर पण घेतली थोडी, दोन्ही. मसाल्याला किती छान करून मिळाला. आता थोडी टाकत आहे थोडी चव आणि स्वाद चांगला. दाखवते वाटत झालेला आहे. पहिले हे सुकली वाटलेलं आहे ते पहिलं ग्राइंड करायचं, काढून घ्यायचं, त्याच्यानंतर हे ग्राइंड करायचं. दोन्ही एकत्र अख्खं वाटायचं नाही, कारण की ते काही ना काही तुकडे वगैरे तसेच राहतात. पहिले एक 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 ग्राइंड करायचं, नंतर मसाला एकत्र करायचा. ते वाटून दाखवते. आता सुकं वाटून घेतलेलं आहे आणि हे कांद्याचं वाटून घेतलेलं आहे. आता वेगवेगळे वाटायचं, ते एकत्र नाही वाटायचं आणि हा एकत्र ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आपण मसाला. तर तो परतून घेऊ. कढई ठेवली आहे, टाकून पहिला फोडणीला कांदा भाजून घ्या. थोडासा घेतलाय कांदा फोडणीला, टाकून घेतो. कांदा आपल्याला चांगलाच परतून घ्यायचा आहे, अजिबात कच्चा ठेवायचं नाही आहे. असं दिसतंय ना, ब्राउनिश झालेलं आहे थोडं. त्याच साईडला आपण टमाटर टाकूया, बारीक करून टाकत आहे. थोडंसं मिठाचा अंदाज ठेवायचा, पण टाकता येतो. वाटला थोडं टाकलेला, पहिला कांदा करतो तेव्हा टाकलं आणि टमाटर. मध्ये हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, मिरचीचं तिखट आहे, तिखटाचं लाल आहे, ही काश्मीरी लाल आहे. आणि हा किचन किंग मसाला आहे, हा मटन मसाला घेतला आहे आणि धणा पावडर घेतला, टाकून द्या आपण. हे झालं आहे. आता हे वाटलेलं आपण टाकायचं. वाटलेलं एवढं घालते, कमी वाटलं अजून घालता. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आपल्याला, पाण्याचं गरम करायचं तो करायचं. थोडं पाणी घालायचं. हे वाटण्याचं जे मिक्सरच्या भांड्याचं पाणी आहे ना, ते वापरते. गरम मसाला चांगला शिजेल. मसाला चांगला फुलतो पण आणि चांगला शिजतो पण. त्या स्टेजला थोडंसं ते टाकून घेतलेलं आहे, ते टाकून परतून घेणार आहोत. थोडासा गरम मसाला टाकायचा या स्टेजला, शेवटीच टाकायचा.
पण त्याचा वास आणि टेस्ट छान होते. होत आली झालीच आहे. तयार आहे फणसाची रस्साभाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. छान आहे, अगदी टेस्ट त्याची नॉनव्हेजसारखीच येते. थँक्यू.